नमस्कार, मी लतिका। आज मी तुम्हाला कोथिंबीरचे धपाटे बनवून दाखवणार आहे। त्यासाठी बघा, 1 वाटी कोथिंबीर मी स्वच्छ धुवून घेतली, नीट करायची, कापायची आणि मग धुवून घेतलेली आहे। बघा, अशी फुलाची कोथिंबीर आहे, देशी आहे। बघा, 1 वाटी भरून गच्च दाबून आहे। त्यासाठी आपल्याला 1 वाटी गव्हाचं पीठ आणि 1 वाटी ज्वारीचं पीठ घेतले। वाटीचं प्रमाण बघा, ह्या वाटीनं दाबून गव्हाचं पीठ घेतले आणि दाबून ज्वारीचं पीठ घेतलेलं। आता ह्याच्यात टाकायसाठी साहित्य बघा, 1 गड्डी लसूण आहे, 3 हिरव्या मिरच्या थोड्याशा लाल झालेल्या आहेत, अर्धा इंच आलं आहे, अर्धा चमचा जिरं आहे, 2 चिमूट ओवा, हे सगळं मी कुटून घेतलेलं आहे। हे टाकून घेऊया आपण। छोटा 1 चमचा तीळ घेतलेले आहेत। आता थंडीचे दिवस आहेत, थोडेसे तीळ टाकावेत म्हणून मी हे तीळ टाकलेले आहेत। आपल्या चॅनलवर बघा, धपाट्याची भाजणी पण मी टाकलेली आहे। धपाटे कसे करायचे दाखवले। थोडीशी हळद टाकायची, जास्त आपल्याला हळद टाकायची नाहीये। चवीनुसार मीठ आणि ही कोथिंबीर बघा, पाणी पूर्ण नितळून घेतलेलं हे टाकून घ्यायचं। तुम्हाला पाहिजे तर ह्यात थोडंसं चण्याच्या डाळीचं पीठ टाकू शकता, पण ह्या दोन्हीचं करून बघा, एकदम छान लागतं। आणि हे आता कालवून घेऊया। मिक्स करून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये 2 चिमूट आपल्याला हिंग पावडर टाकायचे आणि थोडं थोडं पाणी टाकायचं आणि मळून घ्यायचं। अशा पद्धतीने मळून घ्यायचे। जास्त आपल्याला घट्ट पण मळायचं नाही, जास्त पातळ पण मळायचं नाही। आपण आता धपाटे बनवायला घेऊया। त्यासाठी बघा, पळपूट घेतले, त्याच्यावर ही मलमली कापड घेतले कॉटनचं। तर त्याच्यामध्ये आपण छोट्या छोट्या अशा करायच्या, तुमच्या आवडीनुसार छोट्या मोठ्या करू शकता। आणि हे काय माहिती आहे का, आपण जे करतोय कोथिंबीरचे, तर त्यासाठी ना पातळ थापायचं कपड्यावर। थोडंसं आता मी धुवून घेतलेला आहे, कपडा वल्ला केलेला आहे। थोडं पाणी पहिलं टाकायचं तुमचा जर जाड असेल तर, आणि एकदम असं पातळ थापून घ्यायचं आहे। बघा, साईडनं असं करत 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 मग मधली बाजू पुढे घ्यायची। आता अशी मधलीच घेतली तर मध्ये पातळ होईल, त्यासाठी आपण जेवढं होता होईल एवढं काय साईडून करत राहायचं। बघा, अशा पद्धतीत मी पातळ थापून घेतले। बघा, असं बोटाचं करायचं, पहिलं कडकडनं थापायचं आणि जेवढं होता होईल एवढं पातळ थापायचे, जाड नाही थापायचं। पाण्याचा हात लावत लावत थापून घ्यायचं। आता ह्याला काय करायचं, पाण्याचं बोट घ्यायचं आणि बघा हे असं करायचं, म्हणजे आपण ह्याच्यामध्ये तेल सोडू शकतो। खूप सारे टाकल्यात मी वेगवेगळ्या पद्धतीचे, तर आता आपण टाकून घेऊया। तवा गरम करत ठेवलाय। हा तवा आपला लोखंडाचा खोलगट तवा आहे, ह्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं तेल टाकायचं आणि गॅस एकदम बारीक आहे, बारीक गॅसवरच मी गरम करायला ठेवला होता। असा टाकायचा। आता हे तुमचं जाड असेल, जर निघत नसेल ना, तर असा पाण्याचा शितोडा मारायचा आणि हे असं काढायचं। आता ह्याच्यावरती पण तेल सोडायचं। तेल सोडलं तरी चालते, तूप सोडलं तरी चालते। सकाळी नाश्त्यासाठी 1 नंबर, दह्यावर खा, लोणच्यावर खा, नाहीतर असं चटण्यांचे प्रकार तर मी खूप सारे टाकलेले ना। आता ह्याच्यावर आपल्याला 1-2 मिनिटासाठी झाकण लावून ठेवायचे, पण गॅस आपला बारीक आहे, लक्षात ठेवायचं। आता आपण झाकण काढूया। 2 मिनिटं झालेले आहेत। किती मस्त झाले बघा। माझा हातावर जाड आहे, त्यामुळे मी तुम्हाला सांगितलं बारीक गॅसवर। आता आपण पलटी करून घेऊया। बघा, किती मस्त असं खरपूस, एकदम पातळ जेवढं करेल का नाही तेवढंही छान राहतं आणि चवीला एकदम चांगलं लागतं। जाड नाही बनवायचं, हे पातळच बनवायचे। आणि तुम्ही प्रवासाला वगैरे नेऊ शकता। चांगले एकदम कडक भाजून घ्यायचे। बघा, तुम्हाला जर कुणाला वाटत असेल तर बटरनं जरी भाजलं तरी चालेल। 2 दिवस म्हटलं तरी ही राहतात, 1 नंबर पण लागतात। आणि ह्याच्यामधली जी मिरची आहे ना, ती काय भाजलेली नाहीये, जिरे भाजलं नाही, ओवा सगळं कच्चं मी कुटलं होतं। पण चिमूटभर ओवा टाका, चांगलं असतं। कुठलं पण काय खाल्लं तर पचनासाठी चांगलं असतं आणि 1 नंबर लागतात बरं का, हे करून बघा तुम्ही। आता ही साईड आपण भाजून घेऊया। खालची साईड पण बघा भाजलेली आहे, पलटी करून दाखवते। बघा, किती मस्त खरपूस अशी भाजलेली आहे, एकदम बारीक गॅसवर हे सगळं केलेलं आहे आणि किती पातळ केले बघा, एकदम कडक असं मस्त लागतं खायला। दह्यावर ह्याच्यावर तुम्ही खा। अशा पद्धतीने मी बाकीचे बनवून घेते। रेसिपी आवडली की लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।